आफ्टरनून. मी ओम बाबन वाघमारे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे वाघमारे अकॅडमी. फ्रेंड्स, आज आपण क्लास 8 सायन्स चॅप्टर नंबर 15 साऊंड या लेसनचा लेक्चर नंबर 2 आज आपण बघणार आहोत. लेक्चर नंबर 1 मध्ये आपण बघितलं होतं प्रोडक्शन ऑफ साऊंड आणि प्रपोगेशन अँड मीडियम. आपण हे बघितलं होतं. या लेक्चरमध्ये आपल्याला फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड हे बघायचं आहे. तर बघूया. तर फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड वेव्ह हा टॉपिक फर्स्ट आपला टॉपिक आहे या लेक्चरमधला. Using figure 15.2 we learned about how the vibration of turning fork result in generation of compression and rarefaction in air. जसं की आपण त्या 15.2 या फिगरमध्ये बघितलं होतं की टर्निंग फॉक कसा जनरेशन करतं कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन. कॉम्प्रेशन म्हणजे काय, द डेन्सिटी अँड द प्रेशर ऑफ एअर इज व्हेन हाय इट इज कॉल्ड कॉम्प्रेशन. द प्रेशर ऑफ एअर अँड द डेन्सिटी इज लो देअर इज अ रेअरफॅक्शन. इथे आपण असं बघितलं होतं. मोर डिटेल ऑब्झर्वेशन शोज दॅट ॲक्च्युअल व्हायब्रेशन इन एअर डेन्सिटी अँड प्रेशर आर ॲज शोन इन फिगर 15.4. तर यामध्ये आपल्याला जे डेन्सिटी आणि एअर प्रेशर हे बघायचं आहे या फिगरमध्ये. तर यावरून आपल्याला सर्व कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन म्हणजे काय तर हे बघायचं आहे. आणि व्हेव्ज कशाला म्हणतात मी मगाशी तुम्हाला लेक्चर 1 मध्ये सांगितलं होतं. इफ एनी ऑब्जेक्ट व्हायब्रेट्स इन एअर सच साऊंड वेव्ह आर प्रोड्यूस इन द एअर. जेव्हा एखादं जे ऑब्जेक्ट आहे ते व्हायब्रेट होतं तेव्हा वेव्ह तयार होतात. जशा समुद्रामध्ये वेव्ह तयार होतात का नाही, तशाच इथे वेव्ह तयार होतात. त्यामध्ये कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन होतं. तर इथे काय आपल्याला एक फिगर फर्स्ट आपण त्या फिगरचं डिटेल ऑब्झर्वेशन करूया. इथे या टाईप एक आपल्याला एक वेव्ह दिलेली आहे. सॉरी, इथे जे हे कॉम्प्रेशन आहे, हे जे कॉम्प्रेशन आहे, कारण की इथे इन्क्रीज आहे, प्रेशर इन्क्रीज आहे आणि डेन्सिटी सुद्धा हाय आहे. याला काय म्हणतात, वन ऑसिलेशन कन्सिस्टिंग ऑफ कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन. एका ऑसिलेशन म्हणजेच की एका जे आहे फिरण्यामध्ये एका ज्या एक वेव्ह कंप्लीट करणार. आपण असं म्हणूया की एक वेव्ह जेव्हा कंप्लीट होते तेव्हा जे आहे कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन या दोन्ही क्रिया घडतात. मोशन ऑफ एअर मॉलिक्युल्स ड्यू टू साऊंड. या साऊंडमध्ये जे एअर मॉलिक्युल्स पहा इकडे तिकडे अशा विखुरलेले दिसतात. तिथे काही ठिकाणी कॉम्प्रेशन आहे, काही ठिकाणी रेअरफॅक्शन आहे, इथे आपल्याला दिसायला मिळतं. रिड्यूस इन प्रेशर. जेव्हा प्रेशर रिड्यूस होतं तेव्हा रेअरफॅक्शन घडतं. इथे रेअरफॅक्शन घडत आहे, इथे कॉम्प्रेशन घडत आहे. आणि इथे जे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, यावर जे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर पडतं, आपल्या डोक्यावर सुद्धा ॲटमॉस्फिअरिक प्रेशर पडतं. पण आपल्या शरीरामध्ये जे आहे, आपल्या ज्या एअर्स आहेत आपल्या शरीरामध्ये एअर, त्यामुळे जे आपण ते ॲटमॉस्फिअरचे प्रेशर सहन करू शकतो. प्रपोगेशन ऑफ साऊंड. इथून जे प्रपोगेशन ऑफ साऊंड होत आहे म्हणजे की या ठिकाणाहून तिकडे दुसऱ्या ठिकाणी साऊंडचं ट्रॅव्हल होत आहे. सायकल ऑफ कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन इन साऊंड वेव्ह अँड चेंज इन एअर आपल्याला इथे बघितलं आपण. आय होप तुम्हाला ते कळलं असेल. यानंतर काय, ॲज शोन इन फिगर 15.4 वन कॉम्प्रेशन वन रेअरफॅक्शन टुगेदर फॉर्म वन सायकल ऑफ द वेव्ह. जेव्हा एखाद्या वेव्हची वन सायकल तयार होते तेव्हा काय होतं, कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन दोन्ही क्रिया घडतात, असं आपण ध्यानात ठेवू शकतो. The number of cycle formed in air in 1 second will be decided by number of times the prongs of turning fork or any other vibrating body vibrates back and forth. That is the number of vibration of turning fork in 1 second. आपल्याला जे त्या सायकलची कसे नंबर काढू शकतो आपण. नंबर ऑफ सायकल जेव्हा वेव्ह तयार होतात का नाही तेव्हा त्या प्रॉंग्सवरून, ते जे प्रॉंग्स असतात टर्निंग फॉकचे, त्यावरून जे आपण त्याचे कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन वरून ते आपण त्याचे व्हायब्रेशन जेव्हा होतं त्याच्यावरून त्याचे नंबर ऑफ सायकल काढू शकतो. नंतर काय, नंबर ऑफ सच सायकल दॅट आर प्रोड्यूस इन एअर ऑर अदर मीडियम. कोणत्या मीडियममध्ये, एअर किंवा सॉलिड, लिक्विड, गॅस, हे 3 मीडियम आहे आपल्याला माहिती आहे. मीडियम किती आहे, सॉलिड, लिक्विड अँड गॅस, हे तिन्ही मीडियम आपल्याला ध्यानात ठेवायचे आहे. नंबर ऑफ सच सायकल दॅट आर प्रोड्यूस इन एअर अदर मीडियम. कोणत्या मीडियममध्ये जेव्हा तयार होतात सायकल पर सेकंड इन इज कॉल्ड द फ्रिक्वेन्सी ऑफ द साऊंड वेव्ह. What is the frequency? The frequency is the number of cycle that produced in air per second is called the frequency of the sound wave. साऊंड वेव्ह, जेव्हा साऊंड वेव्हचे जे सायकल तयार होते तर पर सेकंदाला किती सायकल्स तयार होतात किंवा किती सायकल निर्माण होतात त्याला म्हणतात फ्रिक्वेन्सी. इथे बघू शकता नंबर ऑफ सायकल सच सायकल दॅट प्रोड्यूस इन एअर. द फ्रिक्वेन्सी इज मेजर्ड इन हर्ट्ज. हर्ट्जमध्ये ते विचारलं तर ते फ्रिक्वेन्सी जे हर्ट्जमध्ये मोजली जाते त्याला एच झेड असं सुद्धा लिहितात. एवढं लॉंग फॉर्ममध्ये लिहिण्याची गरज नाही आहे. एच झेड म्हणजेच की हर्ट्ज, त्याला एच झेड अशा शॉर्ट फॉर्ममध्ये सुद्धा लिहितात. इफ वन सायकल इज कम्प्लिटेड इन 1 सेकंड द फ्रिक्वेन्सी इज सेड टू बी 1 हर्ट्ज. जेव्हा वन सायकल
म्हणजेच की 1 सायकल कशी असते तर याप्रमाणे असते. तेव्हा जी 1 सायकल जेव्हा घडेल तेव्हा जर 1 सायकल जर 1 सेकंद घडली तर त्याला आपण त्याची फ्रिक्वेन्सी 1 म्हणू शकतो. जर 4 सायकल एका सेकंदामध्ये घडल्या तर त्याला त्याची आपण फ्रिक्वेन्सी म्हणू शकतो 4 हर्ट्ज असं आपण त्याला म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल द टर्निंग फॉक इन द फिगर 15.1 मध्ये आपण जे टर्निंग फॉक बघितला होता या प्रकारे शो दिस फ्रिक्वेन्सी टू बी 515 हर्ट्ज. त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे 512 हर्ट्ज आहे. सॉरी 512 हर्ट्ज. एच झेड असं लिहितात त्याला. एच मोठा आणि झेड लहान. त्याची फ्रिक्वेन्सी आपल्याला 512 हर्ट्ज दिलेली आहे. इट मीन्स दॅट फॉक व्हायब्रेट 512 टाइम्स पर सेकंद. म्हणजेच की फ्रिक्वेन्सी जर जितकी फ्रिक्वेन्सी असेल तितक्या वेळा जी आहे तो व्हायब्रेट होत आहे ती ऑब्जेक्ट एका सायकलमध्ये. म्हणजे त्याची आपल्याला फ्रिक्वेन्सी 512 हर्ट्ज दिलेली आहे. इट मीन्स दॅट द फॉक व्हायब्रेट 512 टाइम्स पर सेकंड. जसं की तो व्हायब्रेट किती वेळा होईल 512 टाइम. जर माझं बोलणं तुम्हाला फास्ट वाटत असेल तर तुम्ही सेटिंगमधून त्याचं हे जे स्पीड कमी करू शकता. दिस व्हायब्रेशन विल सेट 512 सायकल्स ऑफ कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन इन द एअर. तर 512 जे आहेत त्या सायकल चेन किंवा सायकल म्हणू शकतो आपण. सायकल तयार होते जेव्हा 1 हर्ट्ज 512 म्हणजेच की 1 हर्ट्ज तेव्हा निर्माण होतो फ्रिक्वेन्सी त्याची टर्निंग फॉकची सॉरी पर सेकंड मध्ये तयार होते. थस द साऊंड जनरेटेड बाय द फॉक विल हॅव अ फ्रिक्वेन्सी ऑफ 512 हर्ट्ज. त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे तर 512 हर्ट्ज आहे. ते काय आपल्याला सांगितलं आहे काय जर एका सेकंदाला जितकी सायकल निर्माण झाली तितकी त्याची फ्रिक्वेन्सी असते. जर मी आता बोलत आहो मी जर तुमच्याशी बोलत आहो का नाही तर एका सेकंदाला जर 515 जर हर्ट्ज निघाले 515 त्याची जर सायकल असेल फ्रिक्वेन्सी तर त्याची जी हर्ट्जमध्ये आपण कसं मोजायचं तर 515 हर्ट्ज त्याची जी फ्रिक्वेन्सी होईल असं आपण त्याला सांगू शकतो. द फ्रिक्वेन्सी ऑफ टर्निंग फॉक हे डिसाइड बाय द dimensions ऑफ prongs लेंथ थिकनेस अँड द मटेरियल्स यूज फॉर मेकिंग द फॉक. त्या मटेरियलवरून त्याची ठरते. यानंतर आपल्याला ट्रायझिस दिलेला आहे. यानंतर आपल्याला तुम्हाला एक ट्रायझिस दिलेला आहे तुमच्या बुकमध्ये तुम्ही बघू शकता. टेक 6 to 7 ग्लास कप. आपल्याला एक ग्लास कप घ्यायचे 6 ते 7. अरेंज देम इन लाईन अँड फिल देम विथ वॉटर विथ ग्रॅज्युअल इन्क्रीजिंग वॉटर लेवल फ्रॉम वन एंड टू अदर. म्हणजेच की आपल्याला 6 ते 7 कप घ्यायचे काचाचे आणि ते लाईन एका स्ट्रेट लाईनमध्ये ठेवायचे. इथे एक इथे एक इथे एक आणि इथे एक याप्रमाणे ठेवायचे. आणि प्रत्येक जे या कपामध्ये जे आहे ते इन्क्रीजिंग म्हणजेच की असेंडिंग आपण बघतो मॅथमध्ये कसं बघतो असेंडिंग नंबर्स असेंडिंग याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं म्हणजेच की इन्क्रीज होत जाईल. या ठिकाणाहून प्रत्येक जे ग्लास राहतील त्यामध्ये इन्क्रीज होत झाली. इथे जर 50 मिली असेल तर इथे 60 मिली भरायचं आपल्याला याप्रमाणे भरायचं आहे. टेक अ पेन्सिल अँड स्ट्राईक द कप्स सिक्वेन्शियली. द साऊंड जनरेटेड बाय इच कप विल बी डिफरंट. व्हाय इट इज सो. म्हणजेच की तेव्हा इथे बघू शकतो तुमचे फिगर सुद्धा दिलेले आहे. ते याप्रमाणे पेन्सिल घ्यायची आणि त्यामध्ये हिट करायचे आपल्याला. जसं की ते वाजवायचे ते त्याचे कपाचे जे काठ आहेत ते आपल्याला वाजवायचे. त्यामधून जो साऊंड आहे तो डिफरंट तयार होईल. कारण की त्याची लिक्विड आहे त्यामुळे लिक्विड आहे ते काही प्रमाणामध्ये कमी आहे कशामध्ये कमी आहे कशामध्ये जास्त आहे. त्यामुळे तर जिथे लिक्विडचं जे प्रमाण जर जास्त असेल तर साऊंड कमी जास्त याप्रमाणे तो निर्माण होतो. व्हेन कप इज स्ट्रक वेव्स आर सेट अप इन द एअर. ते हवेमध्ये जातात. आर कॉलम अबाउ द वॉटर लेवल इन द कप. त्यामध्ये कॉलम तयार होतात. फ्रिक्वेन्सी ऑफ द जनरेटेड वेव्ह डिपेंड्स ऑन द हाईट ऑफ द एअर कॉलम इनसाइड द ग्लास कप. त्याच्या जे कॉलमवर असेल त्याची जी फ्रिक्वेन्सी असेल त्या कॉलमवर असेल ना त्याच्या वरची. सिन्स द वॉटर लेवल इन ईच ग्लास इज डिफरन्स द हाईट ऑफ द एअर कॉलम इज ईच ग्लास इज डिफरंट. त्यामध्ये पाणी जर कमी जास्त असेल तर त्यामध्ये सॉरी जो एअर कॉलम म्हणजेच काय जर हे जर एखादा कप असेल तर पाणी जर इथपर्यंत भरलेलं असेल तर एवढाच वेळ हा एअर कॉलम झाला. त्याला एअर कॉलम म्हणतात. याची या हाईटवरून जे त्याचं जे हे निर्माण होते साऊंडची जनरेशन आपल्याला आपण काढू शकतो. देअर फॉर द फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड जनरेटेड बाय ईच ग्लास कप विल बी ऑल्सो डिफरंट. त्याची जी फ्रिक्वेन्सी असेल ते डिफरन्स असेल. सो द साऊंड जनरेटेड इज डिफरंट. ते साऊंडसुद्धा डिफरंट राहील. अँड ॲप फॉर मेजरमेंट ऑफ साऊंड फ्रिक्वेन्सी मे बी अवेलेबल ऑन सेलफोन. आपल्या मोबाईल्समध्ये फ्रिक्वेन्सी मोजण्याची सुद्धा ॲप्स आहेत ते तुम्ही बघून ते इन्स्टॉल करून तुम्ही त्याची व्हेरियस त्याचे एक्सपेरिमेंट करू शकता. विथ द हेल्प ऑफ युअर टीचर
यूज द ॲप टू मेजर द फ्रिक्वेन्सी ऑफ द साऊंड जनरेटेड फ्रॉम द इच ग्लास कप. या कपमध्ये जे इच ग्लासमध्ये त्याची फ्रिक्वेन्सी तुम्हाला ते ॲप घेऊन मोजायची आहे. डू यू ऑब्झर्व एनी रिलेशन बिटवीन द फ्रिक्वेन्सी ऑफ जनरेटेड साऊंड अँड हाईट ऑफ एअर कॉलम इन द ग्लास कप. तुम्हाला काही त्याची जे रिलेशन वाटतं ते सांगायचं तुम्हाला. इफ हे एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे. दिस इज यू आर सिम्पल. जलतरंग जे जलतरंग असतात त्याचे जे कॅन दिस एक्सपेरिमेंट बी परफॉर्म विथ स्टेनलेस स्टील पॉट्स ऑफ डिफरंट साईज. हे करू शकता का आपल्याला ते तुम्ही एक्सपेरिमेंट करून बघू शकता. यानंतर साऊंड अँड म्युझिक. साऊंड म्हणजेच काय ध्वनी आणि म्युझिक म्हणजेच काय संगीत. फ्रॉम द अबव ॲक्टिव्हिटी इट इज क्लिअर दॅट द फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड वेव इज चार्ज डिफरंट साऊंड प्रोड्यूस. म्हणजे फ्रिक्वेन्सी जर डिफरंट असेल तर साऊंडसुद्धा डिफरंट निघतो. साऊंड वेव्स ऑफ डिफरंट फ्रिक्वेन्सी प्रोड्यूस डिफरंट साऊंड नोट्स. त्याचे डिफरंट साऊंड नोट्स तयार करतात. फ्रिक्वेन्सी जर डिफरंट असेल नोट्ससुद्धा डिफरंट होतात. तुम्हाला जर सिंगिंग टीचर जर असते त्यांना तुम्ही नोट्सबद्दल विचारू शकता. इन द फील्ड ऑफ म्युझिक व्हेरियस म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आर यूज्ड फॉर द क्रिएशन ऑफ साऊंड नोट्स. ते नोट्स क्रिएट करण्यासाठी विविध जे इन्स्ट्रुमेंट वापरतात. म्हणजेच की जे आपण तबला आहे किंवा गिटार आहेत हे असे इन्स्ट्रुमेंट वापरतात. तरी ते काय सांगितलेलं आहे. धिस इन्क्लूड इन्स्ट्रुमेंट लाईक सितार, व्हायोलिन, गिटार विच यूज स्ट्रिंग फॉर प्रोडक्शन ऑफ साऊंड अँड इन्स्ट्रुमेंट लाईक फ्ल्यूट, शेनाई विच आर एअर ब्लोन इन टू पाईप्स फॉर प्रोडक्शन ऑफ साऊंड. म्हणजेच की हे काही जे आहेत की नाही हे तारापासून जे हे आहेत याचे स्ट्रिंग म्हणजेच की तारापासून त्याचा साऊंड निर्माण होत आहे. काही जे आपली बासरी जे आहेत त्यामुळे जे आपल्या होल्समधून आपल्याला साऊंड जे ट्रॅव्हल करावं लागतं त्यामुळे जे साऊंड तो या ठिकाणाहून त्या ठिकाणी ट्रॅव्हल होतो आणि साऊंड प्रोड्यूस होतो. यानंतर काय इन स्ट्रिंग बेस्ड इन्स्ट्रुमेंट जे स्ट्रिंग बेस्ड म्हणजे की तार जे त्यामध्ये इन्क्लूड असतं. स्ट्रिंग बेस्ड इन्स्ट्रुमेंट द फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन ऑफ साऊंड स्ट्रिंग इज चेंज बाय चेंजिंग इन टेन्शन ऑफ द स्ट्रिंग अँड ऑर बाय चेंजिंग द व्हायब्रेशन लेंथ ऑफ स्ट्रिंग युझिंग फिंगर्स. ते आपले जे फिंगर असतात त्यामुळे यूज करून आपण जे गिटार असते समजा ही गिटार आहे याप्रमाणे ही गिटार असते गिटार माझी पानासारखी निघालेली आहे. याप्रमाणे जे आहे ती गिटार अशी याप्रमाणे असते. यामध्ये जे तारा असतात हे तारा आपण आपल्या जे फिंगरच्या सहाय्याने ते जे व्हायब्रेट करतो आणि त्यामुळे साऊंड निर्माण होतो. जेव्हा जे ताराची जे लेंथ किंवा व्हायब्रेशनची चेंज होती तेव्हा त्याप्रमाणे साऊंडसुद्धा. दिस इज रिझल्ट जनरेशन ऑफ डिफरंट नोट्स. त्यामुळे जे आहे डिफरंट नोट्स तयार होतात. सा रे ग म प ध नि सा या प्रकारे नोट्स तयार होतात. इन म्युझिकल इन्स्ट्रुमेंट लाईक फ्ल्यूट द होल्स ऑन द फ्ल्यूट एअर ओपन ऑर क्लोज्ड ऑन चेंज द लेंथ ऑफ व्हायब्रेशन एअर कॉलम इन फ्ल्यूट. त्या फ्ल्यूटमध्ये जे एअर कॉलम जे असतात त्यामध्ये जे होल्स असतात त्यामुळे जे आहे ते होल्स आपण त्यामध्ये बोटं दाब देतो आणि त्यामुळे व्हायब्रेशन तयार होते. द फ्रिक्वेन्सी ऑफ वेव्स देअर फॉर चेंज अँड इट्स रिझल्ट इन द प्रोडक्शन ऑफ डिफरंट नोट्स. त्यामध्ये जे जेव्हा फ्रिक्वेन्सीची चेंज होते तेव्हा जे आहे त्यामध्ये साऊंडसुद्धा चेंज. इथे जे आहे नंतर आपल्याला काय म्हणजे जेव्हा जे फ्रिक्वेन्सी चेंज होते जेव्हा एखाद्या ऑब्जेक्टची फ्रिक्वेन्सी चेंज होते त्यानुसार जे आहे त्याचे साऊंडचे नोट्ससुद्धा चेंज. यानंतर आपल्याला दिलेलं आहे इन द फ्ल्यूट डिफरंट नोट्स कॅन बी जनरेटेड बाय चेंजिंग वे ऑफ एअर ब्लोईंग ऑल्सो. म्हणजे जेव्हा ते वाजते आपण वाजवतो त्या होल्समधून जे डिफरंट नोट्स तयार होतात कारण की त्यामध्ये जनरेशन जे डिफरंट फ्रिक्वेन्सी निर्माण होते. यानंतर डू यू नो आपल्याला दिलेलं आहे. डू यू नोमध्ये आपल्याला व्हॉट आर द फ्रिक्वेन्सी ऑफ म्युझिकल नोट्स सा रे ग म प ध नि. हे आपल्याला 7 सूर आहेत मध्य सप्तक हे जे सूर आहेत याची आपल्याला फ्रिक्वेन्सी विचारली आहे. इथे आपल्याला हा कॉलम दिलेला आहे. हा कॉलम तुम्हाला पाठ करायचा आहे. हा तुम्हाला एक्झाममध्ये सुद्धा विचारू शकतात. यामध्ये नोट आहे सा रे ग म प ध नि आणि फ्रिक्वेन्सी आहे याची 6ची आहे 256 म्हणजे 256 हर्ट्ज. जसं की एका सेकंदाला जे सायकल जे कॉम्प्रेशन आणि रेअर फ्रॅक्शनची सायकल किती होते एका सेकंदाला तर 256 एवढ्या सायकल होतात. रेची आहे 280 हर्ट्ज, गाची आहे 312 हर्ट्ज, माची आहे सारे ग म 346 हर्ट्ज आणि पची आहे 384 हर्ट्ज आणि धची आहे 426 हर्ट्ज आणि नीची आहे 480 हर्ट्ज. तर इथे आपल्याला त्याची हर्ट्जमध्ये आपण त्याची फ्रिक्वेन्सी बघितली. आपण सा रे ग म प ध नि एवढे 7च सूर असतात. आपण शेवटी जे 6 हा शेवटचा सूर नसतो आपण शिल्लक चालवतो तिथं.
यानंतर आपल्याला ऑब्झर्व अँड डिस्कस, आपल्याला एक फिगर्स आहेत काही ते बघायचं आहे. आयडेंटिफाय द इन्स्ट्रुमेंट अँड डिस्कस साऊंड प्रोपोगेशन इन देम. आपल्याला हे तुम्ही बघू शकता तुमच्या ग्रुप करून ते करू शकता. ट्राय दिस ॲप्स फॉर जनरेशन ऑफ डिफरंट साऊंड नोट्स. साऊंड नोट जनरेटर ॲप मे बी अवेलेबल ऑन सेल फोन विथ द हेल्प ऑफ युअर टीचर. युझिंग सच ॲप जनरेट साऊंड नोट्स लिस्टेड इन द टेबल. त्या टेबलमध्ये सारेगमप जे टेबल आहे त्यामध्ये तुम्हाला ते त्याचे फ्रिक्वेन्सीज नोट करायचे आहेत. आता साऊंड प्रोड्यूस बाय ह्युमन. आपला जो ह्युमन बिंग्स आहेत त्यामध्ये साऊंड कसा तयार होतो तर हे आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला एक डायग्राम सुद्धा दिलेली आहे. आयदर स्पीक अ लिटल लाऊडली और सिंग अ सॉन्ग और प्रोड्यूस अ ह्युमिंग साऊंड लाईक अ बी अँड पुट युअर फिंगर्स ऑन युअर थ्रोट. जेव्हा आपण गाणं किंवा एखादं काही बोलतो तेव्हा आपल्या जे गळ्यावर आपल्याला हात ठेवायचा आणि बोलायचं आहे, तेव्हा आपण बघू शकतो आपल्या गळा जे आहे इथे तिथे 2 व्होकल कॉर्ड्स असतात ते व्हायब्रेट होतात. तिथे आपल्याला जाणवतं ते. डू यू फील सम व्हायब्रेशन? येस, वी फील व्हायब्रेशन वेन वी सेईंग और द सिंगिंग अ साऊंड. इथे आपण बघू शकतो. इथे जे आहे नंतर जे आहे इन द ह्युमन साऊंड इज प्रोड्यूस इन द लॅरिंग्स. आपला जो लॅरिंग्स असं गळ्यामध्ये तिथे साऊंड प्रोड्यूस होतो. विल द स्वॅलोविंग आहे ते फूड. We can feel with our finger a hard pump that seems to move. तिथे आपल्याला गळ्यावर जे एक व्हायब्रेशन होतं. दिस इज नथिंग बट लॅरिंग्स. त्याचे जे आपण जेव्हा आपण अन्न जेवतो का नाही तेव्हा आपल्याला जे इथे पाईप दिसतो पण जेवताना त्यालाच म्हणतात लॅरिंग्स असे म्हणतात. ॲज शोन इन द फिगर 15.5 आपल्याला इथे दिसत आहे. आपला एक डायग्राम दिलेला आहे. मी तुम्हाला ते झूम करून सुद्धा दाखवतो. तर इथे जे हे जे एपिग्लोटिस आहे, एपिग्लोटिस अ फ्लॅट दॅट क्लोजेस एअर ट्रॅक ड्युरिंग स्वॅलोविंग. जेव्हा आपण अन्न गिळतो, जेव्हा एखादा घास आपण खातो तेव्हा जे आपलं जे एअरची जी 2 नळ्या असतात, विंड पाईप अँड फूड पाईप. ज्या विंड पाईपमध्ये जे आपण ऑक्सिजन घेतो आणि ते हवा शुद्ध करण्यासाठी जाते आणि फूड पाईपमध्ये जे आपलं अन्न जातं तेव्हा जेव्हा आपण फूड पाईपमध्ये अन्न जेव्हा जेवतो तेव्हा हे जे एपिग्लोटिस आहे तेव्हा ते त्यावर झाकण लावतं. कशावर? तर विंड पाईपवर. कारण की आपला जो घास आहे तो अन्न नलिकेमध्ये तो विंड पाईपमध्ये नाही गेला पाहिजे, त्यामुळे ते तिथे असतं. व्होकल कॉर्ड्स म्हणजेच काय 2 बॉल्स असतात. इथे तुम्हाला ते दिसत नाही आहे पण 2 बॉल्स टाईप असतात आणि ते व्हायब्रेट होतात. ट्रॅचिया म्हणजेच की काय गळ्याचा खालचा भाग आणि जे एसोफेगस असते इथे गळ्यापाशी ते सुद्धा असते. तर आता आपण फिगर बघितले. तर आता आपण त्यामध्ये जे मुद्दे आहेत ते बघूया. As shown in the figure 15.5 it is at the upper end of the wind pipe. जे विंड पाईप असतं आपला विंड पाईपच्या वर असतं तो काय तर फूड पाईप जो असतो लॅरिंग्स वर असतो विंड पाईपच्या. कारण की तेव्हा जे विंड पाईप सपोज हा एक विंड पाईप आहे, हा जो यावर लॅरिंग्स असतो याच्या वर लॅरिंग्स असतो इथे. आणि जे ॲपिग्लॉट्स असते हे ॲपिग्लॉट्स काय असते तर यामधलं झाकण असते हे. तेव्हा जेव्हा आपण जेवतो तेव्हा ते झाकण त्यावर टाकलं जाते. 2 vocal cords are stretched across the voice box or larynx in such way that is leaves a narrow slit between them from the passage of air. तेव्हा जे व्होकल कॉर्ड्स व्हायब्रेट होतात आणि त्यामध्ये जे व्हायब्रेशनमुळे साऊंड निर्माण होतं आणि आपण तो तोंडाद्वारे निघतो. when the lungs force air through the slit, जेव्हा जे लंग्स फोर्स थ्रू होतात the vocal cords vibrate producing sound. तेव्हा vocal cord vibrate. इथे काय आपल्याला दिलेलं मसल्स अटॅच टू द व्होकल कॉर्ड्स कॅन मेक द कॉर्ड्स टाईट ऑर लूज. आपले जे मसल्स असतात आपल्या ज्या लॅरिंग्समध्ये मसल्स असतात ते काय करतात व्होकल कॉर्ड्सला लूज आणि टाईट करतात. व्हेन व्होकल कॉर्ड्स आर टाईट अँड थिन द टाईप ऑर क्वालिटी ऑफ व्हॉइस इज डिफरंट. जे त्यावर डिपेंड आहे आपल्या व्होकल कॉर्ड्सच्या टाईपवर. म्हणजेच की व्होकल कॉर्ड जर थिन असेल आणि टाईट असेल तर त्यावर ते डिपेंड आहे त्याची क्वालिटी काय असेल साऊंडची. सॉरी. यानंतर टेक 2 रबर स्ट्रिप्स आउट ऑफ अन अनयुज्ड बायसिकल ट्यूब. आपल्याला रबर स्ट्रिप्स आणि ट्यूब घ्यायचे आहेत. प्लेस देस 2 पीसेस वन अबाउ द अदर अँड स्ट्रेच देम टाईट. आपल्याला ते स्ट्रेच करायचे दोन्ही सुद्धा. नाऊ ब्लो एअर
through the gap between them as the air blows through the gap between the rubber strip. आपल्याला त्यामध्ये एअर ब्लो करायचं म्हणजे की हवा मारायची आणि त्यामधून आपल्याला स्ट्रिप साऊंड बी प्रोड्यूस, त्यामध्ये साऊंड प्रोड्यूस होईल. ह्युमन लॅरिंग्स वर्क इन सिमिलर वे. ह्युमन लॅरिंग्स सुद्धा अशाच प्रकारे वर्क करतं. व्होकल कॉर्ड्स आर 20 सेंटीमीटर लेंथ इन मेल. जे पुरुषांमध्ये जे व्होकल कॉर्ड्स असतात तो 20 सेंटीमीटर लांब असतो. अबाउट 15 सेंटीमीटर इन फिमेल. जे फिमेल्समध्ये जे असतात, स्त्रियांमध्ये जो आहे तो 15 सेंटीमीटर लॉंग असतो. 20 सेंटीमीटर हा पुरुषांमध्ये आणि 15 सेंटीमीटर हा स्त्रियांमध्ये. अँड इवन स्मॉलर इन चिल्ड्रेन. यापेक्षा सुद्धा स्मॉलर चिल्ड्रेनमध्ये असतात. देअरफॉर द व्हॉइस ऑफ मेल, फिमेल अँड चिल्ड्रन्स आर डिफरंट. त्यामुळे जे व्हॉइस ऑफ जो पुरुषांचा, स्त्रियांचा आणि मुलांचा आवाज आहे तो डिफरंट असतो. यानंतर आपल्याला ट्रायदिस दिलेला आहे. तर ट्रायदिसमध्ये आहे प्रोड्यूस अ साऊंड बो बो जस्ट लाईक अ डॉग. डॉग कसं भाऊ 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 करतो, त्यामुळे आपल्याला त्या प्रकारे आपला साऊंड प्रोड्यूस करायचा आहे. अँड म्याव म्याव जस्ट लाईक अ म्यूंग. कॅट कशी करते तसं करायचं आपल्याला. आवाज काढायचा आहे. केअरफुली नोटीस द टेन्शन ऑफ व्होकल कॉर्ड्स. त्यामुळे आपल्याला जे आपलं व्होकल कॉर्ड्स आहे त्यावर हात ठेवून आपल्याला करायचं आहे आणि त्यामध्ये जे तणाव जो निर्माण होतो तो आपल्याला बघायचा आहे. When you produce this sound, do you feel that the tension on the vocal cords change when you produce this two different sound? जेव्हा आपण ते साऊंड प्रोड्यूस करतो, जेव्हा आपण ते बोलतो, तेव्हा ते दोन्ही साऊंडमध्ये जो ताण असतो आपल्या व्होकल कॉर्ड्सवरचा, आपल्याला गळ्यावर हात ठेवून ते दोन्ही, आता सपोज मी म्हणत आहे भाऊ भाऊ किंवा म्याव म्याव, तेव्हा जे आपल्या व्होकल कॉर्ड्सचा जो टेन्शन आहे तो डिफरंट असतो. त्याचे जे ताण निर्माण होतो तो डिफरंट असतो, कारण की त्यामध्ये मसल्स ते टाईट आणि लो करतात त्याला आपल्या व्होकल कॉर्ड्सला. यानंतर जो आहे तो आहे शेवटचा टॉपिक आहे. यानंतर आपला शेवटचा टॉपिक आहे साऊंड जनरेशन बाय लाऊडस्पीकर. आपल्याला घरी लाऊडस्पीकर असेल त्यामध्ये साऊंड कसं जनरेट होतं ते बघायचं आहे आपल्याला. यू नो दॅट कॅन बी साऊंड कॅन बी प्रोड्यूस युजिंग लाऊडस्पीकर. कसा साऊंड निर्माण होते ते आपल्याला माहीत आहे. द इंटरनल अरेंजमेंट इन द लाऊडस्पीकर इज शोन इन द फॉर्म ऑफ क्रॉस सेक्शनल व्ह्यू इन फिगर 15.6. इट कन्सिस्ट ऑफ. आपल्याला फिगरमध्ये दिलेलं आहे, बघू शकता या फिगरमध्ये आपल्याला दिलेलं आहे. इथे काय आहे, परमनंट मॅग्नेट आहे, कॉईल आहे, स्क्रीन आहे आणि फ्रॉम मायक्रोफोन इथे सुद्धा दिलेलं आहे. यानंतर काय आहे आपल्याला दिलेलं आहे, इट कन्सिस्ट ऑफ परमनंट मॅग्नेट. त्यामध्ये मॅग्नेट असतं एक लोहचुंबक. अ कॉईल इज वुंड अराउंड इट अँड इफ अ करंट फ्लो थ्रू दिस कॉईल इट ऑल्सो जनरेट्स मॅग्नेटिक फील्ड. जेव्हा ते कॉईल त्या जे मॅग्नेटच्या भोवती जे आहे ते कॉईल गुंडाळलेलं असतं आणि त्यामध्ये जेव्हा करंट सप्लाय होतं तेव्हा ते मॅग्नेटिक जनरेट होतं. मॅग्नेटिक फील्ड जनरेट होते. दिस यू हॅव लर्न इन अर्लियर चॅप्टर इन दिस बुक. त्यामध्ये आपण बघितलं आहे मागच्या चॅप्टरमध्ये 14 चॅप्टर मेजरमेंट ऑफ हीट यामध्ये बघितलेलं आहे. You must have seen that if two magnets are brought near each other, जेव्हा दोन मॅग्नेट जवळ येतात, they move depending on their position. त्यांच्या पोझिशननुसार ते हालचाल करतात. If the same way here depending on the magnetic field created due to the coil moves back and forth. म्हणजेच की जे कॉईल जे आहे ते जेव्हा ते इलेक्ट्रिक फील्ड निर्माण होते तेव्हा जे कॉईल जे आपण जे स्प्रिंगसारखं गुंडाळलेलं आहे ते मागं पुढे निर्माण होतं आणि त्यामुळे साऊंड तयार होतो, असं आपण इथे समजून घेऊ शकतो. द फ्रिक्वेन्सी अँड द ॲम्प्लिट्यूड ऑफ द मुवमेंट ऑफ द कॉईल डिपेंड्स ऑन द व्हेरिएशन इन द करंट फ्लोईंग थ्रू द कॉईल. इथे आपल्याला तर इथे जे आहे त्याचं जे द फ्रिक्वेन्सी अँड द ॲम्प्लिट्यूड जे असतं, तुम्हाला ॲम्प्लिट्यूडबद्दल जे 9th स्टँडर्डमध्ये डिटेलमध्ये माहिती बघेल. म्हणजेच की ॲम्प्लिट्यूड म्हणजेच की काय, त्याचं जे फ्रिक्वेन्सी म्हणजे ते एका सेकंदाला किती हर्ट्ज निर्माण होते, एका सेकंदाला किती सायकल होते त्याला फ्रिक्वेन्सी असे म्हणतात. ॲम्प्लिट्यूड म्हणजे तर ॲम्प्लिट्यूड म्हणजेच काय, द ॲम्प्लिट्यूड विच इज द मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ प्रेशर ऑर डेन्सिटी इज इंडिकेट बाय ए. म्हणजेच काय इंडिकेट करतात. ॲम्प्लिट्यूड म्हणजेच काय, ते प्रेशर जे असतं, प्रेशर जे हवेचं मॅक्झिमम प्रेशर आणि डेन्सिटी जे असते मॅक्झिमम त्याला जे आहे ॲम्प्लिट्यूड असे म्हणतात. ॲम्प्लिट्यूड जी आहे एने डिनोट करतात. फ्रिक्वेन्सी जी आहे ती फ्रिक्वेन्सी करतात लॅम्डा याने फ्रिक्वेन्सी डिनोट करतात. सॉरी, जी वेव्हलेंथ आहे ती लॅम्डाने डिनोट करतात. यानंतर आपल्याला बघायचं आहे
ते दिलं आहे द फ्रिक्वेन्सी अँड द ॲम्प्लिट्यूड ऑफ द मुवमेंट ऑफ द कॉईल. त्याची जी ॲम्प्लिट्यूड म्हणजे की प्रेशर जे असतं, प्रेशर अँड डेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी डिपेंड्स ऑन द व्हेरिएशन इन द करंट फ्लोईंग थ्रू द कॉईल. त्या कॉईलमध्ये जो करंट फ्लो होत आहे त्यावर ते डिपेंड्स असतं, त्याची ॲम्प्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी. ॲज द आपण हे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सुद्धा आहे, ॲम्प्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी कशा डिपेंड्स असते, तर त्या कॉईलच्या व्हेरिएशन इन द करंट फ्लोईंग थ्रू द कॉईल असं आपण लिहू शकतो. ॲज द कॉईल मूव्ज द कोनिकल स्क्रीन ऑफ द लाऊडस्पीकर विच इज अटॅच टू द कॉईल ऑल्सो मूव्ज बॅक अँड फोर्थ. हा जो कॉईल आहे, हा कॉईल जे ही स्क्रीन, या स्क्रीनशी टच असतो आणि जेव्हा हा मागं पुढे होतो तेव्हा यामधून साऊंड निर्माण होतो, व्हायब्रेशन तयार होते. इंटरनल स्ट्रक्चर दिले आपल्याला. कन्स्ट्रक्शन ऑफ अ लाऊडस्पीकर. वी हॅव सीन दॅट ड्यू टू बॅक अँड फोर्थ मोशन ऑफ अ फ्रॉंग्स ऑफ द टर्निंग फॉक साऊंड वेव्ह आर प्रोड्यूस. ज्या टर्निंग फॉक जो असतो त्यामध्ये जे स्ट्रॉंग्स असतात, ते जे प्रॉंग्स असतात त्यामधून जे ते हालचाल करतात मागे आणि पुढे, त्यामुळे व्हायब्रेशन निर्माण होतो आणि साऊंड प्रोड्यूस होतो. हे आपण बघितलं आहे टर्निंग फॉकमध्ये. इन द सेम वे हिअर ड्यू टू बॅक अँड फोर्थ मोशन ऑफ लाऊड स्पीकर स्क्रीन साऊंड वेव्ह आर प्रोड्यूस. यामुळे जे लाऊडस्पीकरमध्ये जे या प्रकारेच जे कॉईलचे जे कॉईल असतात ते मागे पुढे हलतात आणि त्यामध्ये स्क्रीनमध्ये मोशन तयार होतं, जे मोशनमुळे लाऊडस्पीकरमधून साऊंड निर्माण होतो. यू फील दिस व्हायब्रेशन ऑफ द लाऊडस्पीकर स्क्रीन जस्ट बाय जेंटली टचिंग स्क्रीन ऑफ अ लाऊडस्पीकर विच इज प्रोड्युसिंग अ साऊंड. जेव्हा लाऊडस्पीकर आपण चालू करतो, आपल्याला हळू त्याला हात लावायचा. हळूच हात लावून बघा तुम्ही, पण कोणाच्या सानिध्यामध्ये असता तेव्हा हात लावा. टीचरच्या सल्ल्यानुसार तुम्ही त्याला टच करू शकता आणि त्यामधून जे व्हायब्रेशन निर्माण होतं आपल्याला त्याला जाणवायला मिळेल. व्हेरी लाऊड साऊंड कॅन बी प्रोड्यूस बाय युझिंग अ लाऊडस्पीकर. या लाऊडस्पीकरमुळे आपण खूप मोठा आवाज लाऊडली निर्माण करू शकतो. देअर फॉर लाऊडस्पीकर आर यूज इन पब्लिक प्लेसेस. पब्लिक प्लेसेस जिथे जास्त पब्लिक असतात तिथे हे लाऊडस्पीकर यूज करतात. हाऊ एव्हर ॲज वी हॅव लर्न लास्ट इयर, इफ साऊंड लेवल इज अराउंड 100 डेसिबल. आपण बघितलं आहे 6th स्टँडर्डमध्ये किंवा तुम्ही हायरमध्ये सुद्धा बघू शकता. 100 डेसिबल द साऊंड कॅन बी हार्मफुल टू यूज. 100 डेसिबलच्या वर जर साऊंड असेल किंवा 100 डेसिबल असेल तर तो आपल्यासाठी घातक असतो. Therefore, although the loudspeaker can generate very loud sound, there must be limit on its loudness. त्याच्या लिमिट असतं, त्यामुळे ते गुन्हा सुद्धा आहे तो. 100 डेसिबलच्या वर जर आपण साऊंड नेऊ शकत नाही, व्हॉल्यूम वाढू शकत नाही, आपल्यासाठी ते हार्मफुल असतं. तर इथे जे आपले जे लास्ट हे 2 टॉपिक्स आहे हे सुद्धा मी क्लिअर करणार आहे. फ्रेंड्स, मी सर्व टॉपिक्स तुमच्यासाठी क्लिअर करते. तुम्हाला कुठेच एवढं कन्सेप्च्युअल नॉलेज मिळणार नाही. फ्रेंड्स, प्लीज सपोर्ट करा. ट्रायजी दिलं आहे. अँड ॲप मे बी अवेलेबल ऑन द सेल. हे आपण खूप वेळपासून तुम्हाला तुमच्या बुकमध्ये सांगितलं आहे. हे 2-3 वेळा ही ट्रायजीस आलेली आहे तुम्हाला. अँड ॲप मे बी अवेलेबल ऑन द सेल फोन्स टू मेजर द लाऊडनेस ऑफ साऊंड इन डेसिबल. ही सुद्धा ॲप आपल्या सेलफोनमध्ये लाऊडनेस जे आहे त्याचा आवाजची जी इंटेन्सिटी आहे बघण्यासाठी एक ॲप्स असतात आपल्या प्ले स्टोरवर, तुम्ही डाउनलोड करू शकता. विथ द हेल्प ऑफ युअर टीचर, तुमच्या टीचरच्या हेल्पने यूज द ॲप टू मेजर द साऊंड लेवल ऑफ द साऊंड फ्रॉम अ लाऊडस्पीकर ॲट सम पब्लिक प्लेस. तर पब्लिक प्लेस म्हणजे जे लाऊडस्पीकरचा साऊंड निर्माण होतो, तर या ॲपच्या साहाय्याने तुम्ही त्याचा साऊंडची जी फ्रिक्वेन्सी आहे, त्याची जी डेसिबल आहे ते तुम्ही मोजू शकता. मेजर द साऊंड लेवल ॲट द डिफरंट डिस्टन्स फ्रॉम द लाऊडस्पीकर. तर डिफरंट डिस्टन्समधून तुम्ही ते साऊंड ते मोजू शकता. ड्यू टू ऑब्झर्व सम रिलेशनशिप बिटवीन द डिस्टन्स फ्रॉम द लाऊडस्पीकर अँड द साऊंड लेवल. तुम्हाला काय रिलेशनशिप मिळते ते तुम्ही इथे डिस्कस करू शकता. ऑलवेज रिमेंबर, वी शूड टेक केअर दॅट अदर आर नॉट डिस्टर्ब व्हेन वी स्टडी साऊंड अँड इट्स प्रोडक्शन. जेव्हा कोणी स्टडी किंवा काही जर आपण डिस्टर्ब होत नाही आहे ना कोणाला, आपण जेव्हा साऊंड अँड प्रोडक्शन, साऊंडचं प्रोडक्शन आणि साऊंडची स्टडी करत आहोत, आपण याची केअर घेतली पाहिजे की कोणाला डिस्टर्ब होत नाही आहे ना. यानंतर आहे साऊंड पोल्युशन इज द मेजर कॉज अफेक्टिंग द एन्व्हायरमेंट अँड सोशल हेल्थ. आपल्याला आपली हेल्थ आणि एन्व्हायरमेंटचं पोल्युशन होतं कशामुळे? साऊंड पोल्युशनमुळे. हे आपल्याला टाळायला हवं. हेन्स वी शूड फाइंड वेज टू अवॉइड द साऊंड पोल्युशन.
आपल्याला एक रिझन आहे, साऊंड पोल्युशन खूप वाढत आहे. यामुळे आपल्याला अवॉइड करायला हवं ते, त्याचं वे एखादा पर्याय काढायला हवा की त्यामुळे साऊंड पोल्युशन होणार नाही. तर फ्रेंड्स, इथे आपला जो लेसन नंबर 15 होता साऊंड, हा कंप्लीट झाला आहे. लेक्चर 2 सुद्धा आपलं कंप्लीट झालं आहे. खूप मोठं लेक्चर झालेलं आहे, पण या लेक्चरमध्ये आपण टोटली लेसन कंप्लीट केलेलं आहे. तर यावरची जी एक्सरसाइज आहे ते सुद्धा मी तुम्हाला अपलोड केलेली आहे पहिलेच, तर ते तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर मी लवकरच नेक्स्ट लेसन येईल त्याचे लेक्चर घेऊन येणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे फ्युचरमधले व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. टेक केअर, बाय फ्रेंड्स.